हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सिरियामध्ये यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे 9:30 आणि टोपली घेऊन चालले भाजी काढायला. भाजी काढण्यासारखी झाली आहे लाल माठ. आणि परवाच्या दिवशी आम्ही हिरवा माठ काढून भाजी बनवली आणि आता लाल माठाची बनवायची आहे. तर चला भाजी आणायला जाऊया. मधलीच मी काढते. बाकीच्या ज्या छोट्या आहेत ना, तर त्या आपल्या काढायला बघतो. एवढी जोडी एकपेक्षा जास्त जोडे. दोन टायमाला तेवढी लागतेच ना, पुरत नाही. तर काढून झाले. आता जायचंय मला शेणी घालायला. एक गमेला शेण ठेवलंय आणि बाकीचे ना साईडला असे सुकत आहेत, तर ते मी एक साईडला करते आणि बाकीचं घालून घेते. आज ना माकड पण आलं होतं सकाळ 2-4 वांगी खाऊन गेली गपचूप. तिकडे एक झाडू ठेवायला पाहिजे ना, इकडे नाही बोलत आहे. नंतर सुकून गेल्यावर नाही. सुयोग इकडे पडलेली ना सगळी लाकडं तोडून ठेवते चुलीसाठी. कारण काय होतं, पाणी वगैरे शिपायला जाते ना भाजीमध्ये, तेव्हा अडकायला होतं आणि म्हणजे असे अडकून पडू बिडू शकतो. म्हणून ते सगळं साफसफाई करतात आता. आणि मी चालले शेणी घालायला. सुयोग गेले होते बकरींसाठी टाळा आणायला. तोपर्यंत मी भाजी साफ केली, कुकर लावलाय भातात आणि सगळं बांधलं इकडे. कारण ऊन आहे भरपूर आणि बराच वेळ शेणी घालत बसायचंय, त्यामुळे बांधलं नाही. तर मी केवढं सगळं असं बांधत वगैरे नाही, घुसमटायला होतं मला. ही जी पडलेली इकडे लाकडं होती ती मी अशी तोडून घेतले आपल्याला पाणी गरम करायला. आणि तिकडे प्रज्ञा लाडू बांधते, ज्या शेणी असतात त्या आपल्या. कारण अशा ज्या चपट अशा शेणी केल्या ना की लवकर ह्या होतात, पेटून जातात आपण ज्यावेळी धुरी करतो त्यावेळी. आणि असे जे गोल केले ना की लवकर नाही पेटत, ते असे धुमसत बसतात मग भरपूर वेळ. हे बघा हे असे केले की लवकर नाही पेटत, हळूहळू असे धुमसत बसतात. आणि ते आपण जे चपट्या अशा शेणी करतो त्या लगेच पेटून जातात. म्हणून आता ही लाडू अशी बनवते. लाडू शेणाची लाडू. ही आधी राख टाकून घेतो, त्याच्यात मग खाली चिपकत नाही. वाळवीची जमीन आहे त्यामुळे हे असं आम्हाला उंच करायला लागतं. ही बघा अशी. आता इकडे मी शेण टाकलं येते, ही अशी वाळवी येते मातीसारखी. आणि आता सुकले आहेत इकडच्या. पावसाचा भरोसा नाही, पाऊस कधी पण पडेल म्हणून अजून आम्ही माच नाही केलाय. म्हणजे कशा ज्या आपल्या सुकतात शेणी त्या लगेच तिकडे गेल्या वेळी केल्या होता तिकडे आम्ही लगेच ट्रान्सफर मारतो. म्हणजे त्या जरा थोड्या जरी ओल्या असल्या ना तरी त्या मासावरती लगेच सुकतात. हे आता मोठे लाडू आहेत, जरा मोठेच करते. दारासमोर थोडं तर सारवलंय, पण थोडंसं गवत होतं पुढे, तर ती आम्ही एक लेवल केली आणि सुयोग इकडे टाचतायत. म्हणजे आम्ही हे सारवणार आहे ते पुढपर्यंत आहे ना, आपण जरा मोठं खळं करणार. आणि कोंबडी बघा, अळी केलेल्यांची वाट कशी लावायची ती कोंबड्यांकडून शिकावं. आहे ना, सकाळपासून 4 वेळा हकलवून झालंय. अळी केलेल्याचा काही उपयोग होत नाही. कोंबडी असली तर, एकटी आहे तर एवढं करते, अजून असल्या तर काय बघायलाच नको. पण आमच्या आधीच्या कोंबड्या होत्या त्या आपल्या अजिबात भाजी बिजी विस्कटायच्या नाही ना. इकडे मन्या भाऊ आले होते तर त्यांना चहा वगैरे दिलेला.
काय मग दमले? बस करा मग आता काय करायचं. आणि कुठे हा इथे अळी केली तुळशीच्या इथे. म्हणजे कसं एकदाच पाणी टाकलं ना की सरळ असं जातं. थोडं थोडं असं टाकायची गरज नाही. परत तिकडे घेवड्याची वेल आहे तिथे पण अळी केली. हे बघा अहो आमची सकाळपासून झोपच काढते आणि रात्री आमच्या झोपा उडवते ओरडून ओरडून. 1:30 काय 2 काय कधी पण. हा 2 वाजता तिला बाहेर जायचं असतं आणि जोपर्यंत बाहेर तिला सोडत नाही तोपर्यंत ती नुसती ओरडतच राहते. सकाळपर्यंत आमची 4 वेळा तरी ती झोपमोड करत असते ना माऊ. आणि तू दिवसभर झोपा काढते, आम्हाला कामं असतात. माऊ जरा काल औषध दिल्यापासून जरा बरं वाटतंय ना माऊचं सकाळपासून. होय आज सकाळी तूप पण पिले 2 चमचे. गावठी तूप पिते आमची माऊ है ना. गावठी तूप पिते. ऊन लागते ना म्हणून मी असं घेऊन बसले. म्हणजे इकडे नाही लागत आहे, पुढे गेलेले ना तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवायला. उन्हामध्ये डोकं दुखायला लागतं. आणि आताच माझं जेवण म्हणजे पिठी वगैरे आहे केलेली म्हणजे कालचीच राहिली आहे पिठी. तर तीच आता आम्ही दुपारला संपवणार. आणि आता मी लाल मठाची भाजी केली. भाकरी पण कालचीच आहे. काल आम्ही ना जरा डाळ वडा केला होता संध्याकाळी, तर तो खाल्लं आणि त्याच्यामुळे मग रात्री आम्ही दोघं पण काय जेवलेलो नाही. नाश्ता संध्याकाळी केला होता म्हणून मग ते सगळं जेवण शिल्लक राहिलं. आता टाकून तर देऊ शकत नाही तेवढं, मग आता ते संपवणार दुपारला. तर भाजी बनवली ताजी आणि भात लावला. पुन्हा झोपलेत आणि मी येऊन ना इकडे सगळी वांगी काढून घेतली. कारण की ना माकड सकाळपासून 2दा येऊन गेलाय आणि सगळं अर्धं खातात नाही तर अर्धं असं टाकून देतात. काय काय एक तर वांग्याचं झाड पण मोडलं म्हणजे असं वाकवलंय पूर्ण. आणि ते बघा दाखवते तुम्हाला नुकसान किती करतात हे सगळं. असं बघा किती खाऊन टाकलंय बघा वांगी. मी दुपारचं जरा पण ना पडण्याची सोय नाही आहे. इथे बसून खात होता. काय माहीत नाही मी माझं मनात काय आलं म्हणून म्हटलं वाकून बघते खिडकीतून. तर हे सगळं इथे बसून खात होता. आणि झाड सकाळी मोडलेलं ते तुम्हाला दाखवते मी. त्यांना म्हटलं मग तुम्ही जरा झोपा कारण सकाळी लवकर उठायला लागतं. तर मी आता मला इथे ऑप्शन नाही काय थांबण्याशिवाय. कारण एकदा सवय झाली ना म्हणजे एकदा आता यायला लागला ना तर सारखं सारखं येतच राहणार. कुठे गेलं ते आमचं झाड. हा हे बघा पूर्ण असं वाकवलंय त्याने सकाळी बसून खाऊन. हे बघा तर त्याला मुदात जरा ना माती टाकायची. आणि हे बघा अशी वांगी सगळी अर्धी खाऊन टाकली. म्हणून मी बघा एवढी वांगी काढली. जरा साईज मोठी झाली असती पण छोटी काढून घेतली. जाऊ दे, माकडं नुकसान करण्यापेक्षा वजनात एखाद्याला जास्त गेलेलं परवडेल. तेच बसते आता पायरीवरती काय करणार. आणि आता मग काय एडिटिंगचं वगैरे काम करते इथे बसून. कारण आतमध्ये झोपायला गेलं ना तर मग परत येणार असतो. कारण की ह्यांच्या काय म्हणते छतावर वगैरे जाऊन बसतात आणि लक्ष ठेवून असतात ते बरोबर. माणूस आतमध्ये गेला की परत येणार. साठी मेहनत पण करायची आणि परत ह्या माकडाचा त्रास पण सहन करायला लागतो तेवढाच. आता तरी वांगी भरपूर आहेत ना, वांग्याचा काही ब्रेक नाही अजिबात. येतातच आहेत फुलं भरपूर, त्यामुळे वांगी खाण्यासाठी येतात. पालाभाजीचं वगैरे काही नुकसान नाही करत. तर पुढे पुढे काकड्या वगैरे होतील तेव्हा तर विचारूच नका. तेव्हा तर अगदी झोप उडवायची आपली आणि इथे पहारा करत बसायचा. आता दूध काढायचा टाइम झालाय. गौरी गेली चरायला. त्या गेल्याच नाहीत पुढे, तिथेच उभे आहेत दोघी पण, गौरी आणि वसू. हिची वाट बघतायत राधाची, कारण राधाचं दूध काढायचं काम चालू आहे. इकडे असं गवत आणून ठेवतो आम्ही, सुयोग आणतात. लाकडं तोडलेली सगळी इकडे ठेवलेत
आणि ह्या काय अजून गेल्याच नाहीत. आज माकडाने नुकसान केलं ना आपलं. परत देठ फक्त टाकली आणि बाकी वांगी सगळी म्हणजे सगळी म्हणजे 5-6 तरी खाल्ली. सकाळी पण येऊन बसलेला तोच माकड एकच येतो. गँग पूर्ण आली त्यांची तर बघायलाच नको. मग सगळं नासाडीच करतील. हा अच्छा मागे आहे तिकडे त्यांचं आता तसंच चालू होणार. आता रोजचं लक्ष ठेवून राहावं लागेल आपल्याला. इकडे पण आग घातली. असं सगळीजण आता सुका जो कचरा असतो ना आणि गवत तर असं एक साईडला करून आग घालतात. बघा धूर येते सगळं. नाही गेल्या त्या आता हिची वाट बघत होत्या तिकडे थांबलेल्या. वरून न जाताना असे खालच्या साईडने जाते. ती आधी शोधते त्या कुठे गेल्यात त्या, त्याच्यानंतर ती जाणार बरोबर. तिची रोजची ती सवय आहे. पहिले थांबायचं तिकडे बघत आहे इकडे गेलेत का तिकडे गेले. आणि आता आमच्या लक्ष्मीचा पण टाइम झाला दूध प्यायचा म्हणून कुठे उभी राहिले कशी बसलेली वाट बघते ती कधी देणार. तिला आधी पण द्यायला लागतं लुचवायला लागतं नंतर दूध काढून झाल्यानंतर पण एक आचूर ठेवायला लागतो दूध प्यायला ना लक्ष्मी. ती अजून छोटी आहे ना 2च महिन्याची आहे फक्त. बघते कशी 2च महिन्याची आहे. इकडे आता संध्याकाळचा आमचा पाणी शिपायचा टाइम. हो इकडे जरा माकडाने आमचं एक झाड हे केलं नाही ते आता उद्या माती टाकायला लागेल त्याच्यामुळं. तुटलं नाही ना ते? तुटलं नाही. आणि याच्यामध्ये 2 कारल्याची झाडं आलेत. त्याच्यात एक नाही इकडे कारल्याचा वेल होता ना आपला ह्या साईडला इथे त्याच्या बिया खाली पडल्या होत्या त्याचं आलंय ते. हो कारल्याच्या बिया खराब झाल्या होत्या. मग आता यावेळी काय कारल्याच्या बिया आणायची गरज नाही. 2 बस झाली आमच्या पुरते भेटते खूप झाले. हो मला आवडते पण काय एवढी बनवली जात नाही आमच्याकडे कारण हिला आवडत नाही. पालकला त्याला वेळ जातो वाटतं. पण तो ह्याचा आहे ना काय हा कुटायचा पालक आहे म्हणजे आपल्याला उपळून काढायचं नाही असं तोडून काढायचं आहे. ह्याचा अजून एक वाफा बनवायला लागेल. का आहे बियाणं आहे ना. तर चला मी जातो डेअरीत. संध्याकाळच्या जेवणासाठी व्हेज फ्राईड राईस. जर आम्ही दोघं पण नॉनव्हेज खाणार असतो ना तर अंडे टाकून बनवलं असतं एक फ्राईड राईस. पण आता मी नाही खात सुयोग खाताय म्हणून व्हेज ना व्हेज आणि सुयोगसाठी मग हाफ फ्राय वगैरे. इकडे 2 अंडी काढून ठेवले. ही बघा माझ्या पायाखाली कशी. आणि इकडे बघा वाट बघते. इकडे बघा कशी वाट बघते. तिला भूक लागली. भूक लागली तिला. भूक लागल्यानंतर ते पुढे खाऊन झाली.